कोण साकारणार मिहिरची भूमिका? राया आणि मंजिरीच्या आयुष्यात येणार नवीन वादळ. स्टार प्रवाह वाहिनीवर येड लागलं प्रेमाचं ही मालिका गेल्या वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. अभिनेत्री पूजा पिरारी, विशाल निकम यांची प्रमुख भूमिका असलेल्या मालिकेचा चाहत वर्ग प्रचंड मोठा आहे. सध्या मालिकेत राया आणि मंजिरी या दोघांच्या लग्नाचा ट्रॅक सुरू आहे आणि मध्येच जिजीला रायाने त्यांच्या मुलाचा खून केला आहे असं समजलं. त्यामुळे त्या मंजिरीला रायापासून दूर करण्याचा प्रयत्न करतात. मात्र आता मंजिरीने रायाची साथ देण्याचं वचन घेतलं आहे. पण आता राया आणि मंजिरीच्या आयुष्यामध्ये आणखीन एक नवं वळण आलं आहे आणि ते म्हणजे मिहिर. मालिकेत आलेल्या नव्या प्रोमोमध्ये मंजिरीच्या नवऱ्याची पुन्हा एंट्री झाली आहे आणि मिहिरचं पात्र साकारणारा अभिनेता म्हणजे बिग बॉस मराठी फेम वैभव चव्हाण. त्यामुळे आता मिहिरच्या एंट्रीमुळे मालिकेत काय घडणार हे नक्कीच पहा. आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल टेलीचक्कर रिजनल ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.